Sawat, powered by BSC Textile Mall, Belgavi, co-sponsored by V-Decor, Sunil Textile, Classic Furniture Park, Travco Educational Consultants Private Limited, Panchamruta Industries, Shukri Jewelers. BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. नमस्कार. हांव आतां कोल्हापूरच्या गणेश उत्सवात आसात. हांगासरले गणेश उत्सव मंडळ तेंचे देखावे आणि सुंदर सजावट आणि हांगासरले जे भक्तांचो उत्सव आसा तो तुमकां आमी दाखोवपाचे आसात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आणि शहरात ही गणेश उत्सवाची जी परंपरा आसा ती वेगळी आसात. त्याच पद्धतीन कोल्हापूरचो जो गणेश उत्सव आसा तेजी परंपरा ही एक वेगळी आसात. खास करून हांगासर परंपरा आणि क्रिएटिविटी हेजो एक संगम आमकां पळोवपाक मेळटा. तोच आमी ह्या प्रुडंट चॅनलच्या माध्यमातून तुमकां एक्सप्लोर करतात. शिवगौरीच्या तनया तू मोरेश्वरा तुझे स्तवितो लंबोदरा श्री गजाननाय कामाक्षी लंबोदरा श्री गजाननाय कामाक्षी नमः. सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची. सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी कोल्हापुरातील शिवाजी चौक तरुण मंडळ या मंडळाचा मी उपाध्यक्ष सुहास भेंडे. गेली 81 सालापासून शिवाजी चौकामध्ये मानाची अशी नवसाला पावणारी 21 फुटी महागणपतीची प्रतिष्ठापना या ठिकाणी केली जाते. 21 फुटी महागणपती हा सुरुवातीपासून केल्यापासून आत्ता जवळजवळ 45 वर्ष झाली हा महागणपतीची प्रतिष्ठापना दरवर्षी या ठिकाणी केली जाते. दरवर्षी नवीन मूर्ती केली जाते. जी मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते ती अनंत चतुर्दशीला विसर्जन केली जाते आणि त्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षी दुसरा गणपती. 81 सालापासून हे जे काय सगळं चाललेलं आहे ते हे मंडळ आमच्या या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व कोल्हापूरचे माजी महापौर नंदकुमार वळंजू साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे उपक्रम आमचे सुरू आहेत. अनेक सामाजिक विधायक काम, धार्मिक काम हे सगळ्या मंडळाच्या माध्यमातून सातत्यानं सुरू आहे.
हे आता यावर्षीचं 45वं वर्ष या महागणपतीचं आहे. हा महागणपती एका देणगीदाराकडून दरवर्षी वेगवेगळ्या लोकांच्याकडून भेट दिला जातो. यावर्षीचे विद्यमान खासदार धैर्यशील मानेंच्याकडून हा गणपती भेट दिला आहे. जवळजवळ 2051 सालपर्यंतचं बुकिंग ह्या गणपतींचं झालेलं आहे. नुसतं बुकिंग म्हणजे नाव नाही, त्या देणगीदारांनी पुढच्या 25-20 वर्षाचे पैसे आमच्याकडे ठेवलेत. या महागणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्ही ज्या ह्याच्यातनं संपूर्ण कर्नाटक, गोवा, आंध्र, महाराष्ट्र भक्तांची रांग पहिल्या दिवसापासून पहाटेपर्यंत हा गणपती आम्ही कधी पडदा लावून बंद करत नाही. एकदा जर उघडला गणपती, दर्शनाला खुला केला पहिल्या दिवशी, की तो विसर्जनाला जातानाच या मंडपातून हलतो. आणि दिवस रात्र डे नाईट आमचे 200 ते 250 कार्यकर्ते यासाठी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आम्ही काम करत असतोय. एक नियोजनबद्ध, शिस्तबद्ध अशा पद्धतीचं डॉल्बी मुक्त असणारं असं मंडळ या ठिकाणी आणि निर्व्यसनी हे वळंदू साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सुरू केले. आता पुढची पिढीसुद्धा आमची यामध्ये आता सहभागी होऊन तरुण पिढीलासुद्धा हा पुढचा सगळा आपल्या सामाजिक कामाचा, विधायक कामाचा आदर्श मिळाला पाहिजे. त्यासाठी आमच्यातले युवा नेतृत्व प्रसाद नंदकुमार वळंजू, गणेश नंदकुमार वळंजू ही दोन्ही बंधू या इथं असंख्य कार्यकर्त्यांना, युवा शक्तीला घेऊन चांगल्या कामामध्ये कार्यरत आहेत. आणि हे सगळं काम करत असताना हा महागणपती नवसाला पावतोय अशी अनेक ठिकाणी प्रचिती आहे. कर्नाटकमध्ये सर बेळगाव जिल्ह्यामध्ये गोकाक तालुक्यात या गणपतीचं मंदिर केलं आहे. आणि या मंदिरातली मूर्ती राम मंदिर अयोध्येतलं जे आहे त्या प्रभू श्रीरामांची मूर्ती ज्या अरुण योगीराज या कलाकारानं केली, त्याच कलाकारानं त्या कर्नाटकमधल्या मंदिरातली मूर्ती म्हैसूरमधून दगड आणून त्या ठिकाणी ती केलेली आहे. त्याची प्रतिष्ठापना कायमस्वरूपी त्यांनी दगडी मूर्ती त्या ठिकाणी केलेली आहे. जे इतकं महत्त्व या गणपतीचं आणि असंख्य भक्त या 10 ते 11 दिवसाच्या ह्याच्यामध्ये आमच्या माहितीप्रमाणे किमान 7 ते 8 लाख लोक या महागणपतीचं दर्शन घेतात. आता आपल्यासमोर जी मूर्ती आहे त्याच्यामध्ये चांदीचे दागिने सगळे दिसतात. सगळे भक्तांनी या ठिकाणी अर्पण केलेले आहेत. जवळजवळ 250-300 किलो चांदी त्या महागणपतीच्या चरणी आता जे आभूषण आहे त्यामध्ये आहे. बाप्पा मोरया, मुक्तमण्याची पेट शिरावर, शुंड मुरारी वळवी अभिनवा. मुक्तमण्याची पेट शिरावर, शुंड मुढारी गणेशोत्सव 2025मध्ये आपण इथं आल्याबद्दल आपलं पहिला मनस्वी आपला आभार करतो, व्यक्त करतो, स्वागत करतो. त्याचप्रमाणे आता जी आम्ही गणेश मूर्ती जी आणलेली आहे की मुंबईचे सुप्रसिद्ध मूर्तिकार जे राजन झाड म्हणून आहेत त्यांच्या इथे वर्कशॉपमध्ये तयार केली जाते मूर्ती. आता ही मूर्ती आणण्यात आमचं जवळजवळ 6वं वर्ष आहे. आणि या मूर्तीचा आगमन सोहळा पूर्ण कोल्हापूर नाही तर पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे की हा आगमन सोहळा कोल्हापुरात किती मोठा केला जातो. लवाजमायला भरपूर असं पारंपरिक वाद्य, साऊंड सिस्टीम, लाईट इफेक्ट, तसंच मध्ये आम्ही वारकऱ्यांना यावर्षी आगोरी आम्ही आणलेली कोल्हापुरात पहिल्यांदाच. त्याचबरोबर आमचे अनेक सामाजिक उपक्रम आहे. वृक्षारोपणाचा मदत केला आहे. तसंच कोरोना आत्ता मागच्याच वर्षीचे 2 वर्षामध्ये काळून गेला कोरोना काळात लेत नसणे आपण पेशंटने मदत केली आहे. तसेच 2019 साली जे कोल्हापूर मोठं नुकसानसारखा महापूर आला होता त्या महापुरात जवळजवळ आम्ही एक 700-800 घरांनी आम्ही आसरा दिला होता आमच्या तालमीमध्ये. त्यांचं रोजचे 2 टायमाचा नाश्ता, चहा, जेवण, परत वस्त्र हे सगळे आपण त्यांची सोय केली होती जुना तालीममध्ये. गौरी पुत्र तू कस्तुरी केशवा, गौरी पुत्र तू कस्तुरी केशवा, सकल कलांचा मोरेश्वर तू देव गजानन, सकल कलांचा मोरेश्वर. ही जवळ आमची स्थापना 1838 आहे आणि आता बरोबर 2025मध्ये तालमीला आमच्या जवळ 189 वर्ष पूर्ण झाले आहेत. म्हणजे शाहूकालीन पदवर्षण झाली आमची तालीम आहे. त्याचबरोबर फुटबॉल असू दे, क्रिकेट असू दे, सर्व क्षेत्रात आमची तालीम ही भरारीने कायमस्वरूपी दिमागात उभी असते. सुख करिता दुःख हरिता वार्ता विघ्नाची, सुख करिता दुःख हरिता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
दिलबहार तालीम मंडळ रविवारपेठ कोल्हापूर या संस्थेची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात सन 1884 साली झाली. सुरुवातीला दिलबहार तालीम संस्थेचं नाव रामेश्वर प्रासादिक मंडळ असं होतं. कोल्हापूर शहरातील सर्वात दाटीवटीची आणि मध्यवस्ती असणारी रविवारपेठेचा हा भाग, या भागामध्ये अनेक जाती धर्मियांची लोकवस्ती असताना त्या तत्कालीन पुढाऱ्यांनी किंवा त्या समाजातल्या लोकांनी एकत्र येऊन स्वातंत्र्य संग्रामासाठी लोकशक्ती एकत्रित संघटित करण्यासाठी एका संस्थेची स्थापना करायचं ठरवलं आणि रामेश्वर प्रासादिक मंडळ हे स्थापन झालं. या संस्थेकडून या ठिकाणी तरुण पिढी जी आहे त्यांनी शरीर कमवावं, एक व्यायाम शाळा असावी असा एक माफक अपेक्षा होती. परंतु नंतर कालांतरानं ती संस्था वाढत गेली आणि या संस्थेचं रूपांतर दिलबहार तालीम मंडळ असं झालं. आता या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलेला आहात. दिलबहारचा गणेशोत्सव हा खऱ्या अर्थानं पूर्वीपासून होतच आहे, परंतु याची सुरुवात मोठ्या प्रमाणात झाली ती 2004 साली. 125 वर्ष दिलबहार तालीम संस्थेला लागलं. त्या वर्षापासून म्हणजे 2004 सालापासून या गणेशोत्सवाचं स्वरूप खूप मोठं झालेलं आहे. म्हणजे आता जिल्हा स्तरावर या गणेशोत्सवाची भक्ती करणारे भक्त आणि भाविक या ठिकाणी येत असतात. दख्खनचा राजा या नावानं ह्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. करवीरचं दैवत जे आहे ज्योतिबा, त्या ज्योतिबाचं बिरुद जे आहे दख्खनचा राजा, आणि तेच बिरुद घेऊन या मूर्तीची प्रतिष्ठापना 2004 सालापासून केली जाते. या गणेशोत्सवामध्ये खऱ्या अर्थानं हा धर्मोत्सव आहे आणि लोकोत्सव म्हणूनही साजरा केला जातो. या वर्षी आम्ही मुंबईतून ही मूर्ती आणलेली आहे आणि प्रतिवर्षी या मूर्तीची प्रतिष्ठापना अत्यंत धर्मभावनेतून केली जाते. BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. Sammy, his dream is to be a doctor. When he was born, म्हाका दिसले he would be a shippy. मुगे भाशेन, मुगे पायगे भाशेन, तेगे पायगे भाशेन. But our Sammy had other plans. One day he said, Mama, Dada, I want to be a doctor. म्हाका पयली दिसले फोकाण कोत काय म्हण. But he was serious. That day, Sammy saved my life. So my dream is to make his dream come true. But when I started looking for colleges, tenge high fees so in munge blood pressure low zalo. But this time, Trevco saved my life.
अंधेरी हा चेडो आणि सत्त सगळं वाडो. ट्रेवको has more than 100 best colleges around the world where my Sammy can get the best education. आणि सवय भितर आता म्हज्यान सस्त निदान आता. पापा आ रहे ये. वाओ कितने सुंदर है ना अपने पापा. अरे ये क्या, पापा के हाथ में तो मोदक ही नहीं. पंचामृत है ना. ये लो बाप्पा के लिए पंचामृत मोदक. पापा भी खुश और मैं भी. घर घर में बाप्पा, घर घर में पंचामृत. वी डेकोर यांनी गोवेकरांसाठी खास फर्निचर सोबत कर्टन फर्निशिंग आणि वॉलपेपर्स, ब्लाइंड्स, वुडन फ्लोरिंग कार्पेट्स, स्लीपवेल कंपनीच्या आकर्षक गाद्या, बॉम्बे डाइंगचे सर्व प्रकारचे बेडशीट, ब्लँकेट्स आदींचा भरपूर स्टॉक उपलब्ध केलाय. वी डेकोर. गजवदना विनायका शिवगौरीच्या तनया आम्ही गेली जवळजवळ 30 ते 35 वर्ष झालं आम्ही या गणपती वगैरे बसवत आहे. आम्ही पहिल्यापासून फक्त आणि फक्त प्राचीनच बसवलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आम्ही इंद्र अवतार केला आहे, त्याच्यानंतर कृष्ण अवतार केला आहे, महादेवाचा अवतार केला आहे. यावर्षी ही संकल्पना मांडायचं किंवा करायचं उद्दिष्ट आमचं एकच होतं की आम्ही दरवर्षी जसं जसं आपले प्राचीन मूर्ती करतो म्हणजे ह्या आत्ताच्या पिढीला जे आपले काय प्राचीन आहेत आणि एन्शंट मूर्त्या आहेत त्या कळू देत म्हणून आम्ही दरवर्षी प्राचीन मूर्ती करतो आहे. आणि ह्यावर्षी हे करायचं कारण म्हणजे आम्ही एक सांगलीच्या ठिकाणी एक कुंडल म्हणून गाव आहे, ते गेली 6 वर्ष म्हणजे मागच्या 6 वर्षात तिथे एक उत्खनन झालं. त्या उत्खननामध्ये एक मंदिर सापडलं. त्या मंदिराचं नाव होतं हरिहरेश्वर मंदिर. त्या मंदिरामध्ये अशीच एक वरच्या साईडला अशीच एक मूर्ती आहे. सो ती संकल्पना आम्ही तिथून उचललेली आहे. त्याच्यानंतर आम्ही कोविडमध्ये
आम्ही कोविडमध्ये पूर्णपणे एक म्हणजे पूर्ण सफरचंद वगैरे एक हॉस्पिटलला दिलेले आहेत. त्यानंतर काही ठिकाणी आम्ही शेणी वगैरे पण दान केलेले आहेत. एक वर्ष जेव्हा कोल्हापूरला सगळ्यात मोठा पूर आला तेव्हा आम्ही मोफत गणेश मूर्त्यांचं वाटपसुद्धा केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही रक्तदान शिबिर वगैरे या सर्व गोष्टी सामाजिक ह्याच्यात केलेल्या आहेत. तिचा उद्देश हा एकच आहे की जी काय आत्ताची पिढी आहे किंवा जे आत्ताचं जे काय जनरेशन आहे त्या जनरेशनला आपल्या प्राचीन ह्याच्यामध्ये जे काही आहे ते फक्त कळू दे, ह्याच्यासाठी आम्ही ही संकल्पना दरवर्षी करत असतो. कोल्हापूर हे कलेचं माहेरघर आहे. कारण अनेक चित्रपट, अनेक नाटकं या कोल्हापूरनं, या मातीनं अनेक दिग्गज कलाकारसुद्धा दिलेले आहेत. त्याच मातीचा गुणधर्म म्हणून आम्ही 2008पासून कैलासवासी उमेश कांदेकर युवा मंच रंकाळा टॉवरमध्ये सजीव देखाव्याची परंपरा, सजीव देखावा सद्य परिस्थिती आणि इतिहास याचा मेळ घालून इतिहासात आपण काय कसा घडला आहे आणि सद्य परिस्थितीमध्ये काय घडलं, त्याला इतिहासात कसं उत्तर दिले गेतो याचा मेळ करून आपण दरवर्षी इथं ऐतिहासिक देखावा सादर करतो. 2008पासून आपण हे देखावे सादर करत असताना आपण आजपर्यंत शिवजयंती, विशाळगड, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी चौक असे अनेक देखावे केलेत की जे देखावे आजपर्यंत अनेक मंडळं वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्याकडून घेऊन जाऊन परत ग्रामीण भागामध्ये करतात. हे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. यावर्षी आम्ही म्हणजे पहलगामवर जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्याचा बदला आपल्या हिंदुस्थाननं घेतला, त्याचं नेतृत्व व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांनी नेतृत्व केलं. तर यालासुद्धा आम्ही इतिहासाची जोड दिलेली आहे. आम्ही याचं नाव कुंकू हे ठेवलेलं आहे. म्हणजे या कुंकवाचा बदला घेतला तर त्याला इतिहासाची जोड देताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज जिंजीला गेले, पण तरीही स्वराज्यावर ज्यावेळी औरंगजेब चालू आला होता त्यावेळी रणरागिनी, मुघलमर्दिनी, ताराराणींनी जो लढा दिला त्याला झुंजवत ठेवलं आणि या मातीत त्याला मरावं लागलं. हा इतिहासातला एक प्रसंग ताराराणींच्यावर आम्ही इथं मांडलेला आहे. मी बघितलं असेल लोकांचा प्रतिसाद आहे. आज पहिलाच देखावा आम्ही सुरुवात केली आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिली. पावसातसुद्धा लोक गेली 42 वर्ष आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. नंदकुमार गजगेश्वर माजी नगरसेवक यांच्या प्रेरणेतून हे मंडळ उभारलेलं आहे. दरवर्षी आमचा सामाजिक उपक्रम असतो. रक्तदान शिबिर म्हणा किंवा आपण वृक्ष हे देतो, आपण वृक्षारोपणसाठी काय ते पौधा मदत पण करतो आपण. आणि या व्यतिरिक्त आम्ही काय करतोय, जे आपल्या गोरगरीब आहेत त्या पोरांच्या शिक्षणाचा खर्च आमचं मंडळ दरवर्षी उचलते. म्हणजे त्यांच्या शिक्षणाच्या शालेय ज्या वह्या पुस्तकं आहेत ते आम्ही सगळं मंडळातर्फे आम्ही देतो त्यांना. ओके, गणेश चतुर्थी आल्यानंतर तुम्ही त्याची तयारी कशी करता? तयारी आमची 2 महिन्या अगोदरच असते. म्हणजे उत्सव सार्वजनिक असल्यामुळे आता मंडळातली प्रत्येक कार्यकर्ते थोडी गरीबच आहेत, पण ते प्रत्येक महिन्याला थोडे थोडे पैसे साठवूनच आम्ही
सार्वजनिक मंडळ, तसं नाही म्हणला तर कमी कमी 3-4 लाख रुपये खर्च आहेच. मग असे सगळ्यांची वर्गणी काढून आम्ही एकदम उत्साहानं आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. गजवदना विनायका शिवगौरीच्या तनया. मंडळाचे तुकाराम विठू माळी हे गृहस्थ मंगळवार पेठेतील साडमारी परिसरात राहत होते. त्यांच्या निधनानंतर तुकारामाई तालीम मंडळाला त्यांनी स्वतःची जागा अर्पण केली आणि तिथून पुढे तालमीच्या इतिहासाला प्रारंभ झाला. सन 1875 साली तालमीची स्थापना झाली आणि तिथून पुढे तालमीमध्ये एक आखाडा तयार झाला. कालांतराने आखाडा बंद झाल्यानंतर तालमीच्या जडणघडणीला सुरुवात होत गेली. तालमीचा देखावा तुकारामाई तालीम मंडळाच्या गणेशोत्सवामध्ये सजीव देखाव्याची परंपरा ही खूप मोठी आहे. तालमीच्या देखाव्यामध्ये जिवंत नाग, ससा, अस्वल, वाघ यांचा जिवंत वापर करणारी तुकारामाई तालीम मंडळ ही एकमेव तालीम संस्था आहे. आणि तालमीचा गणपती हा विसर्जनाला कोल्हापूरचा मानाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. पानाचे पालखीची मूर्ती ही पूर्णपणे शाडूची असून तालमीच्या कार्यकर्त्यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. मूर्ती नैसर्गिक रंगाने रंगवलेली आहे आणि तालमी मूर्तीच्या मस्तकावर जी पगडी आहे ते आपल्या करवीर संस्थांचे एक प्रतीक म्हणून आपण ती पगडी त्याला अर्पण केलेले आहे. त्याचबरोबर गळ्यामध्ये कोल्हापूरचा प्रसिद्ध कोल्हापुरी साज हा दागिना आपण गळ्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याचबरोबर तालमीच्या देखाव्या बघण्यासाठी कोल्हापुरामध्ये एक आवर्जून कोल्हापूरकरांचं आणि तुकारामाई तालीम मंडळांचं एक सजीव देखाव्यासाठी आवर्जून नातं तयार झालं होतं की खेडोपाड्यातून पूर्वीच्या काळी देखावा पाहण्यासाठी लोक आवर्जून उपस्थित राहत होते आणि पूर्णपणे समाज प्रबोधनावर देखावे सादर करायची तुकारामाई तालीम मंडळाची एक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा आहे. मिरवणुकीच्या सुरुवातीला ज्यावेळी गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरुवात होते त्यावेळी तालमीचा गणपती हा पालखीतून अग्रभागी असतो. त्या विसर्जनाच्या सुरुवातीला कोल्हापूरचे पालकमंत्री, प्रथम नागरिक, महापौर, आयजी ते सर्व मान्यवर ही पालखीच्या पूजनासाठी उपस्थित राहिलेले असतात आणि पालखीच्या मिरवणुकी सुरुवातीला कोल्हापूरच्या सुरुवात होते. नमः सुख करिता दुःख हरिता वार्ता विघ्नाची. सुख करिता दुःख हरिता वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर मुठीशी मंगळवार पेठेतील पाटाकडील तालमीची स्थापना 1907 साली झाली. 2008 सालापासून लालबागच्या रूपातील गणेश मूर्तीची आम्ही स्थापना केलेली आहे. आमच्या तालमीच्या वैशिष्ट्य म्हणजे मिरवणुकीमध्ये हजारो कार्यकर्ते आमच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले असतात. त्या मिरवणुकीची उत्कंठा सर्व गणेश भक्तांच्यामध्ये असते.
2000 आमच्या तालमीचे वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदा आम्ही डॉल्बी सिस्टीम, नाशिक ढोल ताशा आणि विमानातून पुष्पवृष्टी ही तालमीने पहिल्यांदा कोल्हापुरात चालू केली. त्यानंतर प्रत्येक मिरवणुकीमध्ये आमच्या तालमीची नाविन्यता असते. त्याचीच उत्कंठा सर्व गणेश भक्तांना असते. गजवदना विनायका शिवगौरीचा BS Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.